Am I audible? Are you getting my voice? यस सर, यस सर, यस सर, यस यस सर। सर। वेल, गुड आफ्टरनून टू ऑल प्रेजेंट ओवर हियर। एज वी हैड कंप्लीटेड आवर वन बेसिक टॉपिक फ्रॉम इंग्लिश लैंग्वेज दैट इज आर्टिकल्स इन लास्ट लेक्चर। एवरीवन प्लीज अनम्यूट योरसेल्फ। Sorry, mute yourself. Is the screen visible? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay. Yes, sir. Good. Shall we proceed? Well, so once again, I can say that welcome for the communication skills lecture. In the last lecture, we had discussed about articles and where we need to use article a, an, and the. Most of the examples are here. Actually, I think so. We missed two, three examples of last slide. But don't worry about that. Before your examination or before your test, even though in these some days, we will provide you the notes on the same topic or that content will be there. So you would be easily tackle your examination or your test as well. Got it? So for that way, for that purpose, we are going to discuss today for the same topic, or I can say that same topic, that is English grammar. And under that, we are going to discuss one more basic concept from English grammar, that is parts of speeches. So before going to start a new presentation, so anyone can unmute your mic and just tell me how many parts of speeches are there in English and which are they? Is there anyone? Is there anyone? Tell me how many parts Eight. Of speeches are there and which are they? Eight, Very good. Sir. Eight parts Eight, of speeches sir. And which are they? Noun to noun. Pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction. Very good. So these are the parts of speeches according to traditional grammar. Noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction, and interjection. So you need to remember the spell of that word correctly. Actually, in every examination, there will not be a single question of the what are the types of noun, what are the type, what is the definition of noun, pronoun, and nothing would be there. But you should know each and everything because you have to answer accordingly or according to your aptitude or analytical and all types of examination. So you should be able to answer up the same. Got it? Now, let's see one by one what are the exact types, what are the parts of speeches and what are the today in this session we try to finish or complete, that is noun, pronoun and adjective, three only. So let's see first one, that is noun. Noun in Marathi we can say that is called nam. In Marathi that is called nam. Nau nayata tela kay mantla apan nam mantla jata. So noun is a naming word. Sadhi sopi saral definition kay tar noun chi, noun is a naming word. एखाद्या गोष्टीसाठी नाव देण्यासाठी दिला जाणारा शब्द किंवा वापरला जाणारा शब्द दॅट इज कॉल्ड नाउन. सो ऑर द वर्ड विच इज यूज्ड फॉर पर्सन प्लेस ऑर थिंग, असा काही शब्द की जो एखाद्या व्यक्तीसाठी एखाद्या ठिकाणासाठी किंवा एखाद्या गोष्टीसाठी यूज केला जातो दॅट इज कॉल्ड नाउन. देर आर एक्झाम दीज अर काइंड ऑफ एक्झाम्पल्स ऑफ नाउन्स. मग वेगळ्या कलर मध्ये दिलेत बघा. व्हॉट आर द टाइप्स ऑफ, एनीवन कॅन टेल व्हॉट आर द टाइप्स ऑफ नाउन्स. नामाचे प्रकार किती आहेत कोण सांगू शकेल? पाच. व्हेरी गुड. फाईव्ह. फाईव्ह, व्हेरी गुड. हाऊ मेनी टाइप्स ऑफ नाउन्स आर देअर? फाईव्ह. एनीवन कॅन टेल व्हिच आर द फाईव्ह टाइप्स ऑफ नाउन्स? प्रो
proper noun, common noun, collective noun, material noun, and abstract noun. Very good. Proper noun, collective noun, material noun, abstract noun, common noun. Common noun. These are the five types of nouns. Very good. So simple thing is here, and accordingly I have given the same examples as well. So if you have think here or see here, these are the, you know, five colors examples are there. So accordingly you can tell there are five types of nouns. First one, proper noun. Proper noun madhe kay tar India, Rohit, Riya, he kay tar examples of proper noun. Pen, man, book are the examples of common noun. Family, army, class are the examples of collective noun. Salt, wood, gold, water are the examples of material noun. Truth, material. Very good. Truth, anger, kindness are the examples of abstract noun. Very good. Abstract noun. आपण अब्स्ट्रॅक्ट नाव कसे ओळखतो बघा, ज्या नावाचा आपल्याला गंध लागत नाही किंवा आपण त्याला स्पर्श करू शकत नाही पण ते फील होतं आपल्याला, दॅट इज कॉल्ड अब्स्ट्रॅक्ट नाउन. ट्रुथ माहिती असतं का, अँगर माहिती असतो का, किती आलाय म्हणून चेक करता तपासू शकतो का आपण अँगर, राग किती आलाय काय बघू शकतो का आपण, नाही पण आपल्याला ते फील होतं की इवन द टीचर इज अँग्री ऑर फादर इज अँग्री ऑर मदर इज अँग्री, हाऊ वी कॅन रिकग्नाइज ड्यू टू दर फेस रिडिंग ऑर यु नो रिडिंग ऑफ फ्रॉम द आईज, we can get the idea. These kinds of examples of nouns, he paas prakar ahet lakshat, yacha sobat anki kay additional prakar ahet he pan baga. So let's see next slide. These are the again more additional types of nouns. First one, sorry, ha kutle kutle ta tyacha madhe common noun, non specific place or person or thing, that is called table, books, window, friends. Non specific asel tar common hai lakshat gya. Proper noun, specific people, place or things sathi asel tar proper noun. John, Anna, London, Pacific Ocean, etc. Abstract noun, something that you cannot perceive with your five senses, je aple panch sense dile te tyanna je olku shakat nahi, that's called abstract noun. So freedom, love, courage, etc. Then concrete noun, something that you can perceive with your five senses, so apple, dog, flowers, flower, etc. Countable noun, can be counted, pen, pens, orange, oranges, bike, by a house, etc. Uncountable noun, countable je parat kay hota tar countable ani uncountable noun padtat, he anek additional types ahet noun che. Cannot be counted. मग त्याच्यामध्ये ब्रेड, मनी, मिल्क, वॉट, फूड, वॉटर, स्नो, राईस, एअर, हे काय करतो आपण, अनकाउंटेबल आहेत कारण काउंट करू शकत नाही. काउंट इन द सेन्स, ट्राय टू अंडरस्टँड, काउंट इन द सेन्स 1 to 100, एक ते 100 मध्ये काउंट करू शकतो का, एक मिल्क दोन मिल्क म्हणू शकतो का, नाही त्याला मेजरमेंट युज करावं लागतं, एक लिटर मिल्क दोन लिटर मिल्क असं, म्हणून इथं काय म्हणतो आपण त्याला अनकाउंटेबल असं म्हटलं जातं. शुगर, शुगर काही एक शुगर दोन शुगर असं मोजता येतं का, नाही मोजता येत, तर ते 1 kg sugar 2 kg sugar असं म्हणावं लागतं. सो दीज काइंड ऑफ एक्झाम्पल्स आर अनकाउंटेबल नाउन्स. कंपाऊंड नाउन्स, मेड अप ऑफ टू ऑर मोर स्मॉलर वर्ड्स, सो सिस्टर इन लॉ, स्कूल बॉय, फ्रूट ज्यूस, टेक्स्ट बुक, एक्सेट्रा. कलेक्टिव नाउन, रेफर टू अ ग्रुप ऑफ थिंग्स एज वन होल, म्हणजे हे कलेक्टिव नाउन आपण बघितले की फॅमिली, आर्मी, हे काय तर कलेक्टिव नाउन, टीम. So bunch, audience, flock, group, family, etc. are the examples of collective noun. Singular noun, refer to one person, place, things or ideas. Dog, house, horse, sheep, monkey, hero, etc. are the examples of singular noun. Next example is there plural noun. Refer to more than one person, place or things or ideas. That is called dogs, horses, mice or mouses, sheep, babies, etc. So these kinds of additional examples of nouns, after the theoretical part of the today's session, you also need to appear the test. Kai questions ahet, approximately 50 questions ahet, pudha tumhala te yayla pahijet, ani he sagle hyachyavarti depend ahet lakshat. Got it? Next, let's see one next thing. Functions of nouns. Namachi kai kriya astat kiwa karya kay astat, tar subject of the verb. वर्ब कुठं असतं लक्षात घ्या, वाक्य कुठलंही असलं तरी त्याच्यामध्ये वी नीड टू फाइंड आउट द वर्ब फर्स्ट. आणि क्रियापद कळलं
का ते नाउनचा त्या वाक्याचा कर्ता काय आणि कर्म काय हे पण कळत असतं. काय साधा रूल काय सांगतो, क्रियापदाच्या अगोदर येणारं सर नाउन किंवा सर्वनाम असेल दॅट इज कॉल्ड सब्जेक्ट, आणि क्रियापदानंतर येणारं नाउन किंवा सर्वनाम असेल दॅट इज कॉल्ड ऑब्जेक्ट. इट इज द सिम्पल डेफिनेशन. मग ते कसं लक्षात ठेवायचं आपण, तर कविता सँग अ सॉन्ग, इथं कविता काय तर सब्जेक्ट ऑफ द वर्ब आहे, लक्षात घ्या. सँग काय तर वर्ब आहे आणि त्याचा सब्जेक्ट काय तर कविता आहे. कॉम्प्लिमेंट ऑफ द वर्ब, शी इज अ टीचर. आता कॉम्प्लिमेंट आणि कॉम्प्लिमेंट हिअर डिफरंट स्पेलिंग इज देअर. कॉम्प्लिमेंट मीन्स वॉट, शी इज अ ब्युटिफुल गर्ल, आय कॅन गिव्ह द कॉम्प्लिमेंट, बट दिस इज कॉम्प्लिमेंट, एखाद्याबद्दल कॉम्प्लिमेंट दिली जाणं. आणि हे कॉम्प्लिमेंट मीन पूरक असणं, लक्षात घ्या, वाक्यामध्ये एखादी गोष्ट पूरक असते त्यात दॅट इज कॉल्ड कॉम्प्लिमेंट. सो शी इज अ टीचर, हिअर कॉम्प्लिमेंट इज देअर, कॉम्प्लिमेंट ऑफ द वर्ब. काय तर इज अ कॉम्प्लिमेंट टीचर आहे, म्हणून कॉम्प्लिमेंट नाही तर कॉम्प्लिमेंट आहे, स्पेलिंग मध्ये फरक आहे. नेक्स्ट आहे ऑब्जेक्ट ऑफ द वर्ब, आय सॉ विराट. कसा ऑब्जेक्ट आपण वाक्यामध्ये कसं फाइंड करतो, कोण सांगू शकेल? एनी वन कॅन टेल मी हाऊ कॅन वी फाइंड द ऑब्जेक्ट? कॅन यू रिपीट मेघा? ओके, असा एक क्ल्यू आहे की वर्बच्या नंतर येतं, व्हेरी गुड. पण असं पण एक दोन क्ल्यूज आहेत की तुम्हाला ऑब्जेक्ट ओळखता येतं किंवा ओळखता येतं, त्याच्यामध्ये दोन क्वेश्चन्स विचारायचे असतात. काय आणि टू होम, व्हॉट आणि होम ने जर प्रश्न विचारला वाक्याला तर तुम्हाला ऑब्जेक्ट मिळत असतं, लक्षात घ्या. टू होम आय सॉ होम, टू होम आय सॉ टू विराट, अंडरस्टँड. मग विराट काय तर ऑब्जेक्ट आहे. किंवा पहिल्या वाक्यामध्ये बघा, सब्जेक्ट ऑफ द वर्ब मध्ये अ सॉन्ग आहे, कविता सँग अ सॉन्ग, कविता काय गाते, अ सॉन्ग. काय न प्रश्न विचारला तरी ऑब्जेक्ट मिळतं आणि होम न प्रश्न विचारला तरी ऑब्जेक्ट मिळत असतं, लक्षात घ्या. म्हणून साधी गोष्ट, आपल्याला हे दोन आयडिया माहिती असणं अपेक्षित आहे. सो आय सॉ विराट वुड बी द ऑब्जेक्ट ऑफ द वर्ब. आणि लास्ट पॉइंट, फंक्शन काय ऑफ द नाउन, ऑब्जेक्ट ऑफ द प्रीपोजिशन. हे एक्झाम्पल आहेत, पुढे बघा, लक्षात घ्या. आय स्पोक टू नितीन, आता टू नितीन, हिथं टू काय तर प्रीपोजिशन आहे आणि हे काय तर ऑब्जेक्ट ऑफ अ प्रीपोजिशन आहे. आता इथं सुद्धा ऑब्जेक्ट आहे पण इथं प्रीपोजिशन आल्यामुळे ऑब्जेक्ट ऑफ अ प्रीपोजिशन असं म्हटलं झालं गेलेलं आहे. कारण इथं क्रियापदानंतर डायरेक्ट ऑब्जेक्ट आलं, इथं प्रीपोजिशन नंतर ऑब्जेक्ट आलेला आहे. ट्राय टू अंडरस्टँड द बेसिक डिफरन्स, गॉट इट? आता चला पुढे, नेक्स्ट स्लाइड इज देअर, फॉर्मेशन ऑफ नाउन्स. मी सांगितलं काल परवाच्या लेक्चरमध्ये की नाउन्स आपल्याकडं चार कॅटेगरी आहेत पार्ट्स ऑफ स्पीच मधल्या, त्यामधले नाउन, वर्ब, ऍडव्हर्ब आणि ऍडजेक्टिव्ह. ह्या चार वर्ड कॅटेगरी मध्ये काय करू शकतो आपण, किती शब्द ऍड करू शकतो. कालच या वर्षीचा वार्षिक एक शब्द ऑक्सफर्ड डिक्शनरी मध्ये ऍड केला, तो म्हणजे आत्मनिर्भर. हा जो भारताचा शब्द होता, मोदींनी पुढे आणलेला शब्द होता, तो काय झाला तर ऑक्सफर्ड डिक्शनरी मध्ये ऍड झाला. आणि तो कसा होता तर ओपन क्लास असल्यामुळे त्याच्यामध्ये ऍडिशनल होत असतात. मग आता नुसतं माहिती असून ऍड करून चालत नाही, तर काही गोष्टीपासून काही शब्द तयार होत असतात. म्हणजे क्रियापदापासून नाउन कसं तयार होते बघा, नाउन्स फ्रॉम द वर्ब. मग ज्याला सफिक्सेस आणि प्रिफिक्सेस असं म्हणतो आपण, काय म्हणतो, सफिक्सेस आणि प्रिफिक्सेस. म्हणजे ज्या ह्याला सफिक्सेस लावून, ज्या क्रियापदाला सफिक्सेस लावून त्याचे नाउन तयार करता येतात. कुठले सफिक्सेस असतात तर ए एल, ए एन सी, ए टी आय ओ एन, टी आय ओ एन, एस आय ओ एन, यू आर ई, एम ई एन टी, ए जी ई, आय एन जी, ई आर वाय. दीज आर दी suffixes which we can add to the verb and we can prepare the noun. So for example, arrive, arrival, arrive, arrival, attend, attendance, educate, education, combine, combination, confuse, confusion, depart, departure, agree, agreement, pack, package, write, writing, brave, bravery. Got it? हे काय तर suffixes लावून आपण क्रियापदापासून noun तयार करत असतो. Nouns from the verb. Next, nouns from the adjective. जसं आपण हे बघितलं क्रियापदापासून तसंच विशेषणापासून पण नाउन तयार करता येतात. दॅट इज कॉल्ड बाय युझिंग द सफिक्सेस लाईक एन ई डबल एस, आय टी वाय, आय एस एम, टी एच, सी वाय, टी वाय, ई आर वाय, ए जी ई, यू आर ई, ई एन सी ई. सो हॅपी, हॅपीनेस, ऍक्टिव्ह, ऍक्टिव्हिटी, आयडियल, आयडियलिझम, लॉंग, लेंथ, private, privacy, honest, honesty, brave, bravery, safe, safety. हे काय करतो, suffixes लावून आपण adjective पासून noun तयार करत असतो. Nouns from the adjective.
नेक्स्ट आता ह्याच्यानंतर एरर्स इन द यूज ऑफ नाउन्स. आपल्याकडून काय चुका होतात नाउन्स ही वापर करत असताना बघा, तर या काही गोष्टी आहेत की ह्या चुकतात आपल्याकडून. बेसिकली काय चुकत असतात जे लक्ष देतो आपण बघता बघता काय करा, तुमचे रोल नंबर पण मार्क करा, रोल नंबर चार्ट बॉक्स मध्ये मार्क करा जेणेकरून तुमचे अटेंडन्स मार्क होईल. एव्हरी वन मस्ट मार्क युअर रोल नंबर. हा आता हे एरर्स इन द यूज ऑफ नाउन्स याच्यामध्ये कशा प्रकारच्या आपल्याकडून चुका होतात. नाउन्स विच आर यूज इन सिंग्युलर फॉर्म, बघा जे नाउन्स आहेत ते सिंग्युलर फॉर्म मध्ये असणं अपेक्षित आहे पण आपल्याकडे काय होतं आपण चुका करतो ते कदाचित प्लुरल फॉर्म मध्ये असं वापरतो. फॉर एक्झाम्पल सीनरी, इन्फॉर्मेशन, फर्निचर, ॲडवाईस, मशीनरी, स्टेशनरी, न्यूज, पोएट्री, बिझनेस, मिसचेफ, फ्युअल, इश्यू, रिपेअर, हे काय तर सिंग्युलर नाउन आहेत लक्षात घ्या. पण आपण त्याला कदाचित काही काही वेळा काय करतो तो गृहित धरतो प्लुरल नाउन. मग इन्फॉर्मेशन, आपल्याकडे सगळ्यात जास्त वापरला जाणारा शब्द हातला इन्फॉर्मेशन, फर्निचर किंवा ॲडवाईस आहे. मग बऱ्याच वेळा काय होतं तर आपण इन्फॉर्मेशन, किती इन्फॉर्मेशन तुझ्याकडे असं वापरलं जातं, तर माझ्याकडे फार मोठी इन्फॉर्मेशन असं यूज केलं जातं. किती आहे याचा अर्थ अनेक आहेत असं म्हणता येतं का? नाही. तर इन्फॉर्मेशन हा सिंग्युलर वर्ड आहे लक्षात घ्या, सिंग्युलर नाउन आहे. जसं सीनरी सुद्धा सिंग्युलर आहे, फर्निचर पण सिंग्युलर आहे. मग फर्निचर म्हटल्यानंतर घरामध्ये चेअर आहे, टेबल आहे किंवा आणखी काही फर्निचर्स असतं घरामध्ये, तर हे गृहित धरलं जातं का? नॉट, नाही, नॉट अट ऑल. वाय? इवन द फर्निचर इज अ सिंग्युलर वर्ड. म्हणून एक्झाम्पल बघा, द सीनरी ऑफ दिस प्लेस इज वर्थ सीइंग. म्हणून आपण म्हणतो की इज वर्थ सीइंग म्हटलं गेलंय, सीनरी ऑफ दिस प्लेस इज वर्थ सीइंग, सो इट इज द सिंग्युलर नाउन और सिंग्युलर फॉर्म ऑफ नाउन. नेक्स्ट, नाउन्स फ्रॉम विच, नाउन्स विच आर यूज इन सिंग्युलर फॉर्म. अजून एक काय प्रकार डिफरन्स आहे बघा याच्यामध्ये, त्यातला रूल आहे फिजिक्स, मॅथमॅटिक्स, इकॉनॉमिक्स, क्लासिक्स, एथिक्स, ॲथलेटिक्स, इनिंग्स, याचे यस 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 लागलंय सगळ्या शेवटी, म्हणून आपल्याला काय वाटतं ते प्ल्युरल आहे. पण तसं नाही लक्षात, प्ल्युरल नाही तर ते सिंग्युलर आहे. कारण एक्झाम्पल बघा, इकॉनॉमिक्स इज व्हेरी इंटरेस्टिंग सब्जेक्ट. हिअर आय कॅन से दॅट इवन दो यस इज सफिक्स देअर ऍडेड देअर फॉर द इकॉनॉमिक, बट दिस इज द नेम ऑफ सब्जेक्ट, सो इट वुड नॉट बी प्ल्युरल फॉर्म, इट वुड बी इन सिंग्युलर फॉर्म. सो इज इज हिअर, अंडरस्टँड? Economics is very interesting subject. Next, brick, bread, fruit, word, word as a promise. शब्द देणे असं म्हणतो. Let me buy some fruit. आता इथं fruits म्हणायची आवश्यकता नाही लक्षात. Fruit म्हणजे अनेक प्रकारचे फळं त्याच्यामध्ये येतात. So it would not be fruits again. Try to understand, try to grab these things. What it? These are the errors in the use of singular form. Again, one more point, two more points are there. Words like dozen, score, hundred, thousand, million, when P preceded by numerals, he bought 10 dozen oranges. He bought 10 dozen oranges. So, dozen, 10 nantar dozens manaji garas nahi lakshat hai, karan 10 already is in numeral form. So, dozen would be there. Expressions as a 10 rupee note, a 2-hour journey, a 4-mile walk, a 5-year plan, a 6-man committee, etc. So here again, you should not use a 10 rupees note. A 10 rupee note, it will be the correct. Understand? Baga, kutli word kasha prakarche singular. Ek vachani munu aparayche ahe. Riha asa. Sorry. Tar he singular munu use karayche ahe. 10 rupee note is flying there. Got it? Next. Errors in the use of noun. Ata nouns are nouns used in plural form. Mata he kaya aplyala singular vaatat pan he. Plural असतात. सो फॉर एक्झाम्पल कॅटल, पोलीस, पोल्ट्री, पीपल, जेंट्री, दीज काइंड ऑफ एक्झाम्पल्स आर वी हॅव बीन फिलिंग दॅट दीज आर द सिंग्युलर, बट जनरली वी हॅव बीन सीइंग सिंग्युलर, सेइंग सिंग्युलर बट इट्स प्ल्युरल. सो द पोलीस हॅव कॉट द थीफ. आपल्याला माहित नाही की एका पोलिसाने पकडलं का 10 पोलीस होते त्याला पकडायला. थीफ म्हणजे चोर. कोणी पकडला माहित नाही, कोणी पकडला, बट पोलिसांनी पकडला. म्हणून इथं हॅव आहे लक्षात घ्या. जर हॅव येत असेल तर दॅट इज कॉल्ड प्ल्युरल फॉर्म. कॅटल, पोलीस, पोल्ट्री, पीपल, पीपल आपण पीपल्स करतो का परत? नाही आहे, पीपल पीपलच असतं. सो हॅव वुड बी हिअर. नाउन्स यूज बोथ इन सिंग्युलर अँड प्ल्युरल फॉर्म. लास्ट पॉईंट काय सांगतोय तर हे दोन्ही मध्ये वापरलं जातं. डियर, शीप, फिश, अपार्टस, वेजेस. द वेजेस ऑफ सीन इज वेल्थ. आता इथं सिंग्युलर मध्ये आलेलं आहे द वेजेस. And it, the wages of the workers have been raised. It, the wages, salary, artan getla jato to kay hota to vadlela aahe lakshat yeyanche. So
दोन्ही गोष्टीमध्ये सिंग्युलर आणि प्लुरलमध्ये सुद्धा यूज केलं जातं. गॉट इट? इज देर एनी प्रॉब्लम? इज देर एनी डिफिकल्टी? शाल वी प्रोसीड? नो सर. ओके, व्हेरी गुड. सर, सो नाउ नेक्स्ट पॉइंट इज देर, दॅट इज द नाउन, सॉरी प्रोनाउन. सो आफ्टर द नाउन वी आर गोइंग टू डिस्कस प्रोनाउन. प्रोनाउन इज अ वर्ड विच यूज्ड इन्स्टेड ऑफ नाउन. नामाच्या जागी वापरला जाणारा शब्द म्हणजे काय? प्रोनाउन असतो. याच्यामध्ये प्रोनाउन का बरोबर वापरलं जातं? टू अवॉइड द रिपिटेशन. राम, सपोज वन एक्झाम्पल इज हियर, राम इज अ क्लेवर स्टुडंट, ही स्टडीज हार्ड, और ही स्टडीज हार्ड. इन्स्टेड ऑफ ही, जर राम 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 वापरत गेलं तर त्याचं रिपिटेशन होईल त्या रामचं आणि आपल्याला ते ऐकायला भारी वाटणार नाही, लक्षात घ्या. म्हणून काय केलं जातं? तर रामच्या ऐवजी ही वापरलं जाईल, सीताच्या ऐवजी शी वापरलं जाईल, कॅटच्या ऐवजी इट वापरलं जाईल. सो दीज काइंड ऑफ प्रोनाउन्स वी नीड टू यूज. प्रोनाउन्स आर वर्ड्स यूज्ड टू रिप्लेस नाउन्स ऑर नाउन ग्रुप्स ऑलरेडी मेन्शन्ड. जर नाउन किंवा नाउन ग्रुप्स असतील आणि ते ऑलरेडी मेन्शन केले असतील तर ते रिपिटेशन टाळण्यासाठी वी नीड टू यूज प्रोनाउन. इथं अजून एक गोष्ट तुम्हाला महत्वाची सांगावीशी वाटते, ती म्हणजे जर तुम्हाला तुमचं कम्युनिकेशन इम्प्रूव्हमेंट करायचं असेल तर वी नीड टू फोकस ऑन दीज प्रोनाउन्स ओनली. कुठले प्रोनाउन आहेत? सिंग्युलर प्रोनाउन अँड प्लुरल प्रोनाउन. आय, वी, यू, यू, ही, शी, इट, दे, हे जे 8 प्रोनाउन आहेत, हे प्रोनाउन फक्त लक्षात घ्या, माहिती असणं अपेक्षित आहे. मग सगळ्यांना माहितीच आहेत हे प्रोनाउन. यू कॅन से दॅट सर, एव्हरी वन नोज दॅट दीज काइंड ऑफ प्रोनाउन, सिंग्युलर अँड प्लुरल. बट वी नीड टू यूज विथ सब्जेक्ट वर्ब कॉन्कर्ड. साधी गोष्ट आहे, आय एम, वी आर, यू आर, यू आर, ही, शी, इट, इज, दे आर, हे माहिती असणं अपेक्षित आहे. आय डू, वी डू, यू डू, यू डू, ही, शी, इट, डज, दे डू. आय हॅव, वी हॅव, यू हॅव, यू हॅव, ही, शी, इट, हॅज, दे हॅव. तर ह्या गोष्टी सगळं माहिती असणं अपेक्षित आहे, तर आणि तर तुमचं कम्युनिकेशन इम्प्रूव्ह होऊ शकतं, लक्षात घ्या. आता पुढे टाइप्स आहेत त्याचे अजून डिटेल बघतोय आपण. आय, वी, यू, ही, शी, इट, दे, मी, अस, हिम, हर, देमसेल्व्स, मायसेल्फ, आवर, युअर, हे काय तर एक्झाम्पल्स ऑफ प्रोनाउन आहे. दिस इज द व्हेरी सिम्पल चार्ट ऑफ द प्रोनाउन अलॉंग विथ द पजेसिव्ह ऍडजेक्टिव्ह एज वेल. बट वी नीड टू फोकस हियर सब्जेक्ट प्रोनाउन्स, ऑब्जेक्ट प्रोनाउन्स, पजेसिव्ह प्रोनाउन्स अँड रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन. पजेसिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे ते आपण पुढच्या पार्टमध्ये पण बघतोय. सो फर्स्ट पर्सन, आता इथं फर्स्ट पर्सन सिंग्युलर, सेकंड पर्सन सिंग्युलर, थर्ड पर्सन सिंग्युलर, फर्स्ट पर्सन प्लुरल, सेकंड पर्सन प्लुरल, थर्ड पर्सन प्लुरल. म्हणजे एक सिंग्युलर म्हणजे एक वचन, प्लुरल म्हणजे अनेक वचन. याच्यामध्ये आय, त्याचं काय होतं बघा फॉर्म, आय, मी, माय, माइन, माय सेल्फ. आता माय काय तर पजेसिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. पजेसिव्ह म्हणजे ज्यातून स्वामित्व दाखवलं जातं, दॅट इज कॉल्ड पजेसिव्ह. सो आय, मी, माइन, माय सेल्फ, यू, यू, युअर्स, युअर सेल्फ, ही, हिम, हिज, हिमसेल्फ, शी, हर, हर्स, हरसेल्फ, इट, इट, इट्स. आता इथं पजेसिव्ह प्रोनाउन होत नसतं इटचं, कारण त्याला कुठल्या प्रकारचा स्वार्थ नसतो, लक्षात घ्या. या बॉटलला कुठल्या प्रकारचा स्वार्थ आहे का? वी कॅनॉट ऍड इट ऍड इट्स, अंडरस्टँड. डॉगला स्वार्थ असतो का? नाही, लक्षात घ्या. सो दीज थिंग्स आर एक्सपेक्टेड हिअर टू अंडरस्टँड. Next thing is there, in the first person plural, we, us, our, ours, ourselves, you, you, your, yours, yourself, they, them, their, theirs, themselves. आता कशा प्रकारे आपण त्याचं डिफरन्शिएशन करायचं? जर प्ल्युरल आहे का? एस सेल्व्ज असतं, लक्षात घ्या, सॉरी. आणि सिंग्युलर असेल तर सेल्फ असतं. इफ हाउ कॅन वी डिफरन्शिएट विच यू इज देअर? जर कुठलं प्ल्युरल यू आहे का सिंग्युलर यू आहे हे कसं ओळखायचं आपण? तर एक एक साधी गोष्ट आहे, साधी ट्रिक आहे, लक्षात घ्या. कसं? यू आर अन इंजिनियर, तू एकच इंजिनियर आहे असं जर म्हटलं माझ्यासमोर, तर आय कॅन से दॅट यू आर अन इंजिनियर. आणि माझ्यासमोर अनेक इंजिनियर आहेत, म्हणजे तुमचा अख्खा क्लास इंजिनियरचा आहे, तर आय कॅन से दॅट यू आर इंजिनियर्स, अंडरस्टँड, यू आर इंजिनियर्स. मग इंजिनियर्स म्हटल्यानंतर ते प्ल्युरल यू आहे, आणि सिंग्युलर यू हे अन इंजिनियर म्हटल्यानंतर येतं, हे लक्षात घ्या. गॉट इट? नेक्स्ट थिंग इज देअर, वॉट इज डिफरन्स बिटवीन पजेसिव्ह प्रोनाउन अँड पजेसिव्ह ऍडजेक्टिव्ह. का बरं हे पजेसिव्ह प्रोनाउन अँड पजेसिव्ह ऍडजेक्टिव्ह यूज करायचं असतं? तर या गोष्टी ह्यासाठी करायला लागतात की रिपिटेशन अवॉइड करण्यासाठी. साऊंड रिपिटेटिव्ह असला तर तो आपल्यालाच भारी वाटत नाही ऐकताना, बघा. सो दिस बुक इज माय बुक, नॉट युअर बुक. आता इथं माय बुक, युअर बुक हे काय होतं तर थोडंसं ऑड फील होतं ऐकण्यासाठी. इथं काय अपेक्षित आहे? दिस बुक इज माइन, नॉट युअर्स. माइन, नॉट युअर्स, माइन म्हणजे काय तर पजेसिव्ह
प्रोनाउन आहे आणि युअर्स काय तर पैसे प्रोनाउन आहे. हे अवॉइड केलं गेलं आहे. तर इथे एक्झाम्पल दिलेत, माय शर्ट इज ग्रीन, द शर्ट इज माइन, युअर बुक इज न्यू, द बुक इज युअर्स, हिज पिलो इज सॉफ्ट, द पिलो इज हिज, हर डॉग इज स्मॉल, द डॉग इज हर्स, इट्स बोन इज ओल्ड. हे तर येणार नाही लक्षात आहे कारण हे पॉझिटिव्ह प्रोनाउन मध्ये येत नाही. आवर बर्ड इज नॉइजी, द बर्ड इज आवर्स, युअर हाऊस इज बिग, द हाऊस इज युअर्स, देअर कार इज स्लो, द कार इज देअर्स. गॉट इट? सो दीज थिंग्स वी नीड टू रिमेंबर हियर अंडर द टायटल ऑफ प्रोनाउन. नाउ केसेस ऑफ द प्रोनाउन, कुठल्या प्रकारचे केस असतात? तर नॉमिनेटिव्ह केस अँड ऑब्जेक्टिव्ह केस. मग याच्यामध्ये मला सांगा, शी हर, शी ऑब्लिक हर इज अ डॉक्टर, व्हॉट वुड बी द करेक्ट आन्सर? काही व्हेरी गुड, शी इज अ डॉक्टर, नॉट हर. व्हेरी गुड. नेक्स्ट सेंटेन्स इज देअर, शी रोट मी आय अ लेटर, व्हॉट इज द करेक्ट आन्सर? मी. ऑलरेडी आय हॅव टोल्ड यू दॅट हाऊ यू नीड टू यूज, हाऊ कॅन वी फाइंड द ऑब्जेक्ट before, after the word, after the verb, that is object. Noun and pronoun is there, that is called object. म्हणून इथं ऑब्जेक्टिव्ह केस आहे, लक्षात घ्या. म्हणून शी रोट मी अ लेटर. नेक्स्ट, लेट मी ऑर आय गो? लेट मी गो. व्हेरी गुड. आय स्पोक टू हिम ऑर ही? व्हेरी गुड. आय स्पोक टू हिम. व्हेरी गुड. मनोज लाफ्ड ऍट यू अँड मी or I? Me. Very good. You and me. Good. So these are the examples of I can say the pronoun. Next, demonstrative pronoun is one more type is of there, demonstrative pronouns. Mag ita kay apekshit hai baka ajun tumcha kadun, these, that ani these, those, he kay tar demonstrative pronouns hai. This, THIS ani that, he kay tar singular sathi vapar jata. For example, this is a bottle. काय म्हणतो बघा मी, दिस इज अ बॉटल, हे माझ्या हातामध्ये आहे म्हणून मी हे दिस म्हणतोय. एकच आहे, दिस इज माय मोबाईल. गॉट इट? आणि माझ्यापासून दूर आहे, तर बॉटल थोडीशी दूर ठेवलेली आहे, दॅट इज अ बॉटल. मी आता ती दूर आहे पण एकच आहे, दॅट्स वाय आय हॅव बीन युझिंग दॅट इज अ बॉटल. गॉट इट? लक्षात घ्या, दिस इज अ बॉटल अँड दॅट इज अ बॉटल. आता इथे एक्झाम्पल दिले बघा, दिस इज अ बॉय, this is my pen, this is a car, sorry, that is a car, that looks like a car. Mata ek ahe pan lamb ahe, so dur ahe, that is why we need to use that. Ata these, ata majya hata madhe suppose don pen ahet, so I can say that these are the my pens. Understand? THESE. Ma these kasha sari vapar jata, javalcha anek goshti dakavnyasathi these vapar jata, ani durcha anek goshti dakavnyasathi those vapar jata. So these are my friends. I can say that those are the mangoes, trees of mangoes. So these are boys, these are nice shoes, those are cars. Ja park madhe car kelya, parking kelya cars ahet, tya kay tar cars ahet. Simple thing is there. We need to remember this, that, these, those. Got it? Everyone must mute. Next and last point from the today's session, that is adjective. Everyone must mark your roll number if you have not marked with the chat box last 8 minutes. Adjective is a word which gives more information about noun or pronoun. Marathi madhe apan tyala visheshan asa mhanto, tyala kay mhanto marathi madhe definition madhe, nama baddal kiwa sarvanama baddal vishesh mahiti denara shabd mhanje kay adjective. Ita for example, beautiful, handsome, clever, hungry, black, tall, majyapeksha jast tumhala adjective maithi astat karan pratyek jan pratyekasathi adjective shodhat asta. In fact, like sairat as well. So these kinds of adjectives are there. How you should remember these kinds of adjectives? With the positive, superlative and comparative degree. Jasa degree varthi thodas command ahe ki vajane shiklela ahe, तर त्याला अनेक लिस्ट पाहायला मिळते बघा सगळेच ऍडजेक्टिव्हचे. तर त्या लिस्टवरती थोडस एकदा ओव्हरलुक मारा जेणेकरून यू कॅन डेव्हलप युअर व्होकॅबलरी अँड दॅट व्होकॅबलरी वुड बी युजफुल टू इम्प्रूव्ह युअर कम्युनिकेशन. नेक्स्ट,
adjective types of adjectives there are according to place there are two types of adjectives attributive adjectives and predicative adjectives attributive manje to marathi madhe tela exact I can say attributive manje agodar yenara visheshan marathi madhe konala yete ka baga tela exact kay manaycha ani predicative manje noun nantar yenara visheshan for example before noun or pronoun that is called attributive adjective after the noun or pronoun that is called predicative adjective so she is a beautiful girl girl la kay noun nahi tar tyacha agodar yenara adjective kay tar attributive adjective hai he is an honest and clever student student kay noun nahi noun cha agodar clever ani honest ale kay te mag te attributive adjective hai ani ita kay this student sorry this girl is beautiful ita predicative hai predicative adjective mhanje kasla uttarardha asa mhanto kay tari tyala tar te गर्ल हे नाव नाही लक्षात नाव नंतर येते ते ऍडजेक्टिव्ह दैट इज कॉल्ड प्रेडिकेटिव ऍडजेक्टिव्ह दिस स्टूडेंट इज ऑनेस्ट अँड क्लेवर स्टूडेंट काय नाव नाही पण त्याच्या नंतर आलेले हे ऍडजेक्टिव्ह आहे तर दिस टू टाइप्स ऑफ ऍडजेक्टिव्ह आर देअर अकॉर्डिंग टू प्लस नाव दिस टाइप्स ऑफ ऍडजेक्टिव्ह आर देअर अकॉर्डिंग टू क्वालिटी क्वांटिटी नंबर अँड इंट्रॉगेटिव्ह अँड डेमॉन्स्ट्रेटिव्ह सो अगेन डेफिनेशन इज देअर ऍडजेक्टिव्ह आर वर्ड्स दॅट आर यूज्ड टू डिस्क्राइब नाउन ऑर प्रोनाउन्स अँड क्वांटिफाय अँड आयडेंटिफाय देम adjective of quality baka pratyek veli aapla quality varti jast bolav lagta so beautiful handsome large kind bulky ugly he je kay qualitative adjective ahet we need to remember next adjective of quantity all half many few little enough etc they have finished most of the rice next adjective of number kal apan pahila ki cardinal number ordinal number tases ajun डेफिनेट नंबर इनडेफिनेट नंबर डिस्ट्रीब्युटिव्ह नंबर हे काय आहेत तर ते ऍडजेक्टिव्हचे नंबर्स आहेत लक्षात जे काही नंबर येतात ना सगळे ते ऍडजेक्टिव्ह म्हणून येत असतात नेक्स्ट आहे इंट्रॉगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह हियर डब्ल्यू एच वर्ड्स लाईक वेअर व्हॉट विच होज एक्सेट्रा आर द एक्झाम्पल्स ऑफ ऍडजेक्टिव्ह हियर एक्झाम्पल इज गिव्हन देअर विच इज युअर फेवरेट ऑथर असा प्रश्न असू शकतो का हु इज युअर फेवरेट ऑथर असू शकतो काय असू शकतं Which is your favorite author or who is your favorite author? Which. Very good. Sorry, correct answer would be who, not which. By mistaken, I have used this. So, who is your favorite author? And last one, demonstrative adjectives. Baga, demonstrative pronoun madhe, this, that, this, those, pahila, tasa sa, demonstrative adjective madhe, aplela, either, neither, each, another, other, etc. Taxes have been paid, have to be paid by every employed citizens so these kinds of examples are types of adjectives are here got it now let's see examples baka je kay shiklo tyachyavarti patapat answer dya my mother spent 1000 rupees subject of the verb complement of the verb object of the preposition object of preposition subject ka object kriya pad spent hai spent cha agodar yenara shabd subject very good subject very good very good बघा परत एकदा सांगतो डोंट बी कन्फ्यूज क्रियापद पाहिन करायचं क्रियापदाच्या अगोदर येणारं नाम किंवा सर्वनाम म्हणजे कर्ता असतो आणि क्रियापदानंतर येणारं नाम किंवा सर्वनाम म्हणजे कर्म असतं कर्म म्हणजे ऑब्जेक्ट आणि कर्ता म्हणजे सब्जेक्ट सो करेक्ट आन्सर वुड बी सब्जेक्ट ऑफ द वर्ब नेक्स्ट द पोलीस कॉट होल्ड ऑफ द थीफ ऑफ काय ऑब्जेक्ट ऑफ काय ऑफ प्रीपोजिशन आहे मग येतं या वाक्यामध्ये काय आन्सर येणार आहे ऑब्जेक्ट ऑफ डी करेक्ट ऑब्जेक्ट वेरी गुड कॉम्प्लिमेंट कशा प्रश्न विचारला का कॉम्प्लिमेंट आहे गृहित धरायचं लक्षात घ्या सो कॉम्प्लिमेंट ऑफ द वर्ब नेक्स्ट दे कॉल्ड द डॉक्टर टू हुम दे कॉल्ड सब्जेक्ट आहे ऑब्जेक्ट आहे का कॉम्प्लिमेंट आहे object very good object next find odd man out yatla odd man out find kara chala team bouquet heart children ata types of nouns varti baka ita collective noun common noun material noun yes sorry what would be your answer b heard no not at all so correct answer team bouquet heart D would be the answer. Team bouquet आणि hard काय तर collective noun आहे लक्षात घ्या. Team म्हणजे member ची team, bouquet म्हणजे flower चा bouquet, hard म्हणजे कशाचा कळप?
आणि चिल्ड्रेन हे काय तर प्लुरल नाउन आहे म्हणून चिल्ड्रेन ऑड असणार आहे. नेक्स्ट फ्रीडम विजडम पॉवर्टी पुअर मॅन टाइप पुअर मॅन पुअर मॅन काय तर पुअर मॅन. ओके व्हेरी गुड. पुअर ऑल टाइप्स ऑफ ऑल थ्री आर द अब्स्ट्रॅक्ट नाउन्स अँड वन इज ओनली कॉमन नाउन. नेक्स्ट शिप हार्ड स्टुडंट डॅश डॅश शिपचं काय असतं तर हार्ड असतं तर स्टुडंटचं काय असतो क्लास असतो. बघा शिपचा हार्ड म्हणजे कळप मेंढ्यांचं काय असतो तर कळप असतो तर स्टुडंटचं काय असतो क्लास असतो. अशा प्रकारचे क्वेश्चन सगळे तुम्हाला गेटच्या एक्झामला किंवा कॅम्पसची जी एप्टिट्यूड असते त्याला पण येत असतात. नेक्स्ट अँगर लव स्लीप हाईव्ह हाईव्ह व्हेरी गुड. काय बरं हाईव्ह तर अँगर लव स्लीप काय तर अब्स्ट्रॅक्ट नाउन आहेत. हाईव्ह काय तर प्रॉपर नाउन किंवा प्रॉपर नाउन विच कॅन से दॅट मधमाशांचं पोळं. लॉ कोड स्टॅम्प्स लॉज काय होतं तर कोड तयार होतो किंवा स्टॅम्प्स काय करतात तर कलेक्शन असतं. व्हेरी गुड कलेक्शन. अ सिरीज ऑफ माउंटेन्स इज कॉल्ड अ सिरीज ऑफ माउंटेन्स इज हिल्स चेन सॉरी हिल्स म्हणजे टेकड्या असतात. चेन म्हणजे रांग म्हणतो आपण त्याला लक्षात घ्या पर्वत रांग चेनचा रांग असा अर्थ होतो. नेक्स्ट अ सेट ऑफ फर्निश्ड रूम इज कॉल्ड एखाद्या फर्निश्ड रूमचा आहे त्याला काय म्हणतो आपण हाऊस होम बिल्डिंग तिथे सगळं काय म्हणत नाही तर सूट म्हणतो एस यू आय टी ई स्वीट म्हणजे वेल फर्निश्ड रूम आणि एस यू आय टी सूट म्हणजे जो घालण्याचा स्वीट असतो वेअर करतो कपडे परिधान करतो दॅट इज कॉल्ड सूट. गॉट इट. नेक्स्ट कमिटी ऑफ मेंबर्स फॉरेस्ट ऑफ मेंबर फॉरेस्ट ऑफ गॅगल ऑफ gaggle of geese and gang of dacoits gang of dacoits very good dacoits kona tari mute kara sagle mute kara patla last few seconds herd of cattle hive of bees cattle. hungry a jury of okay thank you this was very good absolutely true. Thank you. So we can discuss here remaining parts or remaining questions we can discuss in the class. Anyway, we will circulate this sheet to your through the material to you guys.